मित्रांनो, तुमचं आपल्या या स्मार्ट टीचिंग यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे। आज आपण स्टँडर्ड 5 व्हॉट अ बर्ड थॉट ही युनिट 1 ची फर्स्ट पोएम आहे। त्या पोएमची ऑल एक्सरसाइज सॉल्व करणार आहे अँड अदर क्वेश्चन्स पण घेणार आहेत। तर ही पोएम आपण अंडरस्टँड केली होती अगोदर, तर त्यापैकी आपण पूर्ण ही खाली दिलेली तुम्हाला जी एक्सरसाइज आहे ती पूर्ण एक्सरसाइज आपण आज सॉल्व करून घेणार आहे। आणि तुम्ही नोटबुक आणि पेन्सिल घेऊन बसा, म्हणजे मी तुम्हाला सॉल्व करेल तसे तुम्ही ती तुमच्या नोटबुकमध्ये सॉल्व करू शकता। ओके, चला मग स्टार्ट करूया। आपण आपल्या एक्सरसाइजकडे वळूया। व्हॉट अ बर्ड्स थॉट यातले काही मीनिंग्स मी घेतलेले बघा। तर फ्लिटर मीन्स फ्यू विच सिरीज ऑफ क्विक लाइट्स ट्रिम्बलिंग मोमेंट्स फ्ल्यू अनस्टेडली। ओके, नेक्स्ट आहे फाइटिंग, making someone afraid. Next आहे beyond to the further side of. मीनिंग कंप्लीट झाले आपले। आता आपण त्यातला फर्स्ट नंबरचा जो क्वेश्चन होता, फाइंड अँड द लिस्ट ऑफ रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोयम। आता आपण एक्स्ट्रॅक्ट म्हटलं तर एक्स्ट्रॅक्ट म्हणजेच काय, पोयम। तुम्हाला दिलेल्या ज्या पोयममध्ये रायमिंग वर्ड्स असतील ते तुम्हाला काढून राईट डाऊन करायचे। त्यापैकी आपला फर्स्ट रायमिंग वर्ड्स आहे वेल, शेल। नेक्स्ट आहे अदर, मदर। ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला डिस्क्राइब द फॉलोइंग इन 1 or 2 लाईन्स। म्हणजे आपल्याला ह्या जी ए आणि बी जे तुम्हाला क्वेश्चन दिलेले आहेत, तर हे काय दिलेलं तुम्हाला एक पोएमची लाईन दिलेली आहे, त्यातल्या आपल्याला त्या पोएमच्या लाईनवरून त्याला डिस्क्राइब करायचं म्हणजे काय, त्याला काय करायचं आहे, त्याचं स्पष्टीकरण करायचं, त्याचं रायटिंग करायचं आहे। द फर्स्ट लिटल हाऊस ऑफ द बर्ड्स असं आपल्याला फर्स्ट ए नंबरला क्वेश्चन दिलेलं आहे। नेक्स्ट म्हणजेच घरटे। तर बघा त्यातला आन्सर आहे, बघा आन्सर आपलं एचं बघा आहे, ह्या एचं आन्सर हे द फर्स्ट लिटल हाऊस ऑफ द बर्ड्स इज ॲक्च्युली अन एग. इट इज अ स्मॉल अँड राऊंड इन शेप अँड पेल ब्ल्यू इन कलर. ओके, नेक्स्ट बी द नेक्स्ट इन मेड ऑफ डायड ग्रास अँड इज स्मॉल इन साईज. तर आपण ह्या 2 लाईन्सचे डिस्क्रिप्टिव्ह केलेलं आहे बघा पोएमचं। नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला त्यातलाच, तर हा आपल्या तुमच्या बुकमध्ये दिलेला नाही आहे, तो मी घेतलेला आहे। पिक आउट 3 ॲडजेक्टिव्ज फ्रॉम द एक्स्ट्रॅक्ट। यात आपल्याला 3 ॲडजेक्टिव्ह दिलेले आहेत, ते कोणते कोणते ॲडजेक्टिव्ह आहेत, तर त्यापैकी पहिला फर्स्ट आहे स्मॉल, नेक्स्ट राऊंड अँड लिटल. दिस 3 ॲडजेक्टिव्ह इन दिस पोयम. नेक्स्ट आहे आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. दे आर नो एक्सरसाइज. तुमच्या एक्सरसाइजमध्ये दिलेले नाही आहेत, पण मी तुम्हाला ते घेतलेले आहे। तर बघा त्यातला आपला फर्स्ट क्वेश्चन मी घेतलेला आहे, व्हॉट डज द बर्ड मीन्स वेन इट से दॅट इट लिव्ड देअर व्हेरी वेल. असा क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे, त्याचा आन्सर आहे इन द अबव लाईन्स द बर्ड्स मीन्स टू से दॅट इज वॉट हॅपी लिव्हिंग इनसाइड द सेल. नेक्स्ट सेकंड नंबर क्वेश्चन, हू कवर्ड अँड प्रोटेक्ट द नेस्ट. त्याचं आन्सर आहे सेकंड नंबर क्वेश्चनचं, द लिटल बर्ड्स मदर कवर अँड प्रोटेक्टेड द नेस्ट. नेस्ट म्हणजेच काय, घरटे. म्हणजे ते घरटे त्या पिलांना काय करतात, प्रोटेक्ट करतात. प्रोटेक्ट करणे म्हणजे काय करणे, संरक्षण करणे. थर्ड नंबर क्वेश्चन, व्हॉट वॉज द नेस्ट मेड ऑफ. आन्सर आहे द नेस्ट वॉज मेड ऑफ स्ट्रॉ. तर मेड म्हणजे नेस्ट कशापासून बनवतात, तर ते स्ट्रॉपासून. स्ट्रॉ म्हणजे ते स्टिक असतं की नाही, त्याच्यापासून ते घरटे बनवत असतात. क्वेश्चन नंबर 4, व्हॉट डिड द बर्ड डू आफ्टर इट लर्न टू फ्लाय. आन्सर आहे 4 नंबरचा क्वेश्चनचं, आफ्टर द बर्ड लर्न टू फ्लाय इट फ्लटर्ड फ्रॉम द नेस्ट टू सी व्हॉट इज कुड फाइंड. नेक्स्ट 5 नंबर क्वेश्चन, व्हॉट डिड द बर्ड थिंक आफ्टर लुकिंग ॲट द लिव्स. देन आन्सर द बर्ड थॉट दॅट इट हॅड फेल्ड टू नोटिस early that the word what made was made of leaves. Next 6 number last question, what the bird able to find out how the words is really made. Then answer no. Until the end of the poem the bird could not find out how the word is really made. Last question is, imagine the following and write about the each in your own word. तुम्ही इमॅजिन करायचं आहे, कल्पना करायची आहे, आणि त्या ठिकाणी तुमच्या लँग्वेजमध्ये तुम्हाला जितकं येईल तितकं
क्वेश्चनचं आन्सर राईट डाऊन करायचं. बघा आता फर्स्ट दिलं आहे व्हॉट द वर्ड लुक लाईक टू बेबी. अँड सेकंड नंबर होतं व्हॉट द वर्ड लुक लाईक द फिश. म्हणजे तुम्हाला फिश विषयी लिहायचं आहे किंवा छोट्या बेबीविषयी. तर आपण बेबीविषयी लिहितो आहे बघा. फर्स्ट आणि सेकंड दोन्हीपैकी एक जर लिहिलं तरी चालणार आहे. तर बघा आन्सर त्याचं द वर्ड ऑफ बेबी कन्सिस्ट ऑफ इट इज मदर, फादर अँड फ्यू अदर फॅमिली मेंबर्स. अ बेबीज वर्ड include a crib, the wall of the room where it is stay, the crib, toys, the window, the blue sky and the street full of people. Since a baby is little, the words look big to it. Okay, complete your exercise and this poem are all completed exercise. Find the rhyming words. It is the first question. सेकंड नंबर लर्न रिसाइट द पोएम. तुम्हाला हे पोएम लर्न करायचे आहे. 3 नंबर क्वेश्चन डिस्क्राईब द फॉलोइंग 1-2 लाईन्स ते आपण घेतले. अँड लास्ट क्वेश्चन होता बघा इमॅजिन ऑफ फॉलोइंग अबाउट राईट अबाउट द इच युअर ओन वर्ड्स. तुमच्या लँग्वेजमध्ये तुम्ही लिहू शकता. आणि या ठिकाणी तुम्हाला ह्या पोएममध्ये आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन दिलेले नाही आहेत, तरीसुद्धा मी तुम्हाला ते आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन सॉल्व करून दिलेले आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये राईट डाऊन करायचे आहेत. अशा प्रकारे आपले एक्सरसाइज स्टँडर्ड 5ची फर्स्ट नंबरची पोएम व्हॉट अ बर्ड थॉट ही कंप्लीट झालेली आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सी यू टू नेक्स्ट व्हिडिओ.